Hi students, so yesterday lecture I start the point process state and transition. So I cover process state point, okay, so where we discuss what is process and their state. Means state means their activity. Process, okay, is to be born, it is alive, and at the end it die. So process goes into some state, and that is means its activity depend upon their current activity, okay, we call them as a state, okay. So next point, in last lecture we discussed all thing, that is a state of process: new, ready, running, waiting, okay, and terminated. Okay, so we discuss all these concepts, okay. So today I'm start the remaining part of process state and transition, and that is, okay, transition. Okay, so transition means what? Transition is the process in which something changes from one state to another, okay. Means there is a change, okay, because process, okay, moves, okay, from one state to another state, okay, so it changes from one state to another state because we already knows the states of process, okay. So what are the transitions, okay? So the possible transition that we are discussed here, okay, in that first one, okay, null to new, okay, it की इथं आपण बघतो, हा पॉईंट बघतोय आपण, नल टू न्यू हा पॉईंट बघतोय आपण. इथं थ्री पडलं, ॲक्च्युली इथं पहिलं पाहिजेत, ओके, फर्स्ट पॉईंट आहे हा, ओके. द पॉसिबल प्रोसेस ट्रान्झिशन आर एज फॉलोज इन दॅट फर्स्ट वन, दॅट इज नल टू न्यू, ओके. सो व्हॉट हॅपन इन नल टू न्यू? नल मीन्स नथिंग, ओके, अँड फ्रॉम दॅट न्यू, ओके. सो नो मीन्स द प्रोसेस इज जस्ट, ओके, स्टेज ऑफ बीइंग क्रिएटेड, जस्ट स्टेज ऑफ बीइंग created, okay. So what happen in null to new? Okay, a new process is created to execute a program, okay. Process is started means it executing the program, okay. Program execution is called as a process. So a new process is created when to execute a new program, okay. So this event occur for any of the following reason, means there are several reasons, okay, that the transition null to new is happen, okay. And the example is like, okay, for the whenever the operating system, okay, means operating system, okay, that creates new processes, okay, and that process, okay, that services on behalf of users program, okay. And another one, whenever a user login to the system, okay, that is, okay. बघा आपण काय बघतोय की ट्रान्झिशन बघतोय. मागच्या लेक्चरला आपण प्रोसेसच्या स्थिती स्टेट बघितल्या कुठल्या कुठल्या असतात, ओके. आता आपण त्याचं संक्रमण बघतोय किंवा त्याची अवस्था कशी बदलत जाते, म्हणजे ती न्यूपासून नलपासून, न्यूला असेल, नंतर रेडीला असेल, रेडी टू, ओके, परत रनिंगला, परत रेडी टू रनिंगला, ओके. हे जे काय आहे, ओके, रेडी रनिंग, रनिंग रेडी, ओके, किंवा न्यू टू रेडी, हे कशाप्रकारे घडतं, ओके, हे आपण इथं पाहणार आहोत. तर त्यातलं पहिलं आपण बघितलं अगोदर म्हणजे ट्रान्झिशन म्हणजे काय. ट्रान्झिशन म्हणजे काय, ओके, काहीतरी बदल घडणं, ओके, एका स्टेटमधून दुसऱ्या स्टेटमध्ये बदल घडून ते जाणं, ओके, ह्याला ट्रान्झिशन असं म्हणतो. तर त्यातली पहिली आपण बघतो इथं नल टू न्यू, हे पहिलं आहे. इथं थ्री पडला आहे आकडा ॲक्च्युली, पण इथं पहिलं पाहिजे, इथं चुकून पडला आहे, तो करेक्ट करून घ्या, ओके. वन, पहिलं नल टू न्यू, नल म्हणजे काहीच नाही आहे, सगळं आयडियल आहे. आत्ता न्यू, न्यू म्हणजे जस्ट आता प्रोसेस आत्ताच क्रिएट झालेली आहे अशा स्टेजला, म्हणजे काही नाहीपासून तो जे अवस्थांतर बदलतं न्यूला जाणं, ओके. हे कधी घडतं? तर, ओके, आपल्याला हे माहीत आहे की प्रोग्राम एक्झिक्यूट होतो म्हणजेच त्याला प्रोसेस असं म्हणतो, ओके. म्हणजे एखादी घटना घडते, मग ही घटना घडल्यानंतर काहीच नाही, त्याचं काहीतरी व्हायला लागतं. तर अशा कुठल्या घटना खास करून घडतात, म्हणजे अशा बऱ्याचशा घटना आहेत, मी यातल्या काहीच तुम्हाला सांगते. तर इथं दिले बघा, हे दोन नंबरला एक टाकले बघा, क्रिएटेड बाय ऑपरेटिंग सिस्टीम, मीन्स न्यू प्रोसेस क्रिएटेड बाय ऑपरेटिंग सिस्टीम टू प्रोव्हाइड अ सर्व्हिस ऑन बिहाफ ऑफ युजर प्रोग्राम, ओके.
ऑपरेटिंग सिस्टीम नवीन प्रोसेस तयार करते कशासाठी, तर जो काही यूजर आहे ते यूजरला मदत करण्यासाठी, त्याच्या गरजा पूर्ण करण्यासाठी. ते केव्हा होतं? मीन्स ॲक्च्युली यू पॉवर ऑन द मशीन, देन ऑपरेटिंग सिस्टीम स्टार्ट सो मेनी प्रोसेसेस. जेव्हा तुम्ही मशीनची पॉवर ऑन करताय, सी पी यू ऑन करताय, करंट सप्लाय ऑन करताय, तेव्हा ओके ऑपरेटिंग सिस्टीम आपलं काम सुरू करते. ऑपरेटिंग सिस्टीम लोडिंग सुरू होते. लोडिंग सुरू होतं म्हणजे काय? बऱ्याचशा प्रोसेसेस कार्यान्वित होतात. म्हणजे जे काहीच नसतं, जे पॉवर सप्लाय नाही आहे तेव्हा काहीच नाही आहे, आणि पॉवर सप्लाय आल्यानंतर बऱ्याचशा नवीन प्रोसेस जन्माला येतात. ओके, हे एक झालं. आणि दुसरा पण एक इथे पहिला परत एक पॉईंट दिला बघा इथं त्या दोनच्या वरती. ओके, लॉग ऑन टू द सिस्टीम बाय अ यूजर. म्हणजे ऑपरेटिंग सिस्टीम सुरू झाल्यानंतर तुमच्यासमोर एक स्क्रीन येते, युजरसाठी लॉग इनसाठी स्क्रीन येते. मग युजर लॉग इन झाल्यानंतर परत युजरच्या संदर्भानं बऱ्याचशा प्रोसेस सुरू होतात. ओके, म्हणजे जिथे काही नसतं युजरच्या संदर्भानं, ते युजरच्या संदर्भानं बऱ्याचशा नवीन प्रोसेस काय होतात? तयार होतात. ओके, ही एक ट्रान्झिशन आहे. काय? नल टू न्यू. नेक्स्ट ट्रान्झिशन बघा. ओके, दॅट इज न्यू टू रेडी. ओके, सो व्हेन इट हॅपन्स, ओके, सो दिस ऑपरेटिंग सिस्टीम मूव्ज अ न्यू प्रोसेस टू रेडी स्टेट. ओके, इट मूव्ज न्यू प्रोसेस टू रेडी स्टेट व्हेन इट इज प्रिपेअर्ड टू टेक ॲडिशनल प्रोसेस. ओके, बिकॉज व्हॉट मीन्स व्हेन देर इज अन कॅपॅसिटी ऑफ द प्रोसेसर, ओके, ही हॅविंग दॅट मच ऑफ टाईम टू टेक अ न्यू प्रोसेस, ॲडिशनल प्रोसेस, दॅन अदरवाईज व्हॉट हॅपन, एव्हरी ऑपरेटिंग एव्हरी सिस्टीम, ओके, प्रोसेसर हॅज सम लिमिट्स ऑन नंबर ऑफ एक्झिस्टिंग प्रोसेसेस. मीन्स हाऊ मेनी प्रोसेस प्रोसेसर कॅन एक्झिक्यूट, दे हॅविंग देअर लिमिट्स. ओके, सो न्यू टू रेडी दॅट ट्रान्झॅक्शन इज अकर व्हॅन ऑपरेटिंग सिस्टीम, ओके, इज की रेडी टू टेक ॲडिशनल प्रोसेस. ॲज वेल ॲज देर इज अन अनदर ऑल्सो वन रिझन, व्हॅन that process got all the resources, okay, that is need to run. बघा, ही न्यू टू रेडी कशी काय जाते, हे केव्हा घडतं, हे केव्हा घडतं? बघा, न्यू याचा अर्थ जस्ट आत्ता प्रोसेस सुरू झाली आहे, ती आता रेडीला जाणार. रेडी म्हणजे तयारीला. तर हे केव्हा घडतं? एक तर जेव्हा ऑपरेटिंग सिस्टीम जी का आहे, ओके, ती तयार होते की एखादी प्रोसेस नवीन घ्यायला. याचा अर्थ असा की प्रोसेसर प्रोसेस एक्झिक्यूट करत असतो, प्रोसेसर प्रोसेसेस एक्झिक्यूट करत असतो. तर प्रोसेसरकडे वेळ असायला हवा पहिल्यांदा. ओके, तर जेव्हा तो वेळ आहे अशा दिसतं, तेव्हा ओके ती प्रोसेस जी न्यू आहे ती रेडी स्टेटला येते, स्थितीला येते. दुसरं एक कारण हे पण आहे ती रेडी स्टेटला येण्याचं, की हे पहिलं कारण झालं आता सांगितलं ते. नेक्स्ट असं आहे की जी काय प्रोसेस आहे ती प्रोसेस रेडी तयार व्हायलासुद्धा त्या प्रोसेसला बरेचसे इनपुट आणि आउटपुट रिसोर्सेस लागतात. ओके, आणि ते जर रिसोर्सेस त्याच्याकडे नसतील तरीसुद्धा ती प्रोसेस रेडी होत नाही. उदाहरणार्थ तुम्ही प्रिंटिंगसाठी काय तर देताय, प्रिंटिंगसाठी तुम्ही दिलं डॉक्युमेंट्स एखादं वर्डचं, आणि प्रिंटर सध्या दुसऱ्या प्रोसेस दुसरं काहीतरी प्रिंट करते, तर ती रेडी स्टेजला जाणार नाही. जोपर्यंत त्या प्रोसेसला प्रिंटर मिळत नाही, हां, तिला अलोकेट होत नाही त्या प्रोसेसला, त्या वैयक्तिक प्रोसेसला, तोपर्यंत ती रेडी स्टेटला जाणार नाही. म्हणजे न्यू टू रेडी याच्यामध्ये दोन रिझन आहेत. एक, प्रोसेसरचा वेळ असेल, ओके, आणि दुसरं काय, तर तिला पाहिजे ते रिसोर्सेस मिळायला हवेत. नेक्स्ट पुढचं ट्रान्झिशन दिसतं, रेडी टू रनिंग. आता रेडी टू रनिंग मीन्स व्हॉट? ऑपरेटिंग सिस्टीम चूजेस वन ऑफ द प्रोसेसेस बिकॉज देर आर सेव्हरल प्रोसेसेस दॅट इज वेटिंग फॉर प्रोसेसर. ओके, then operating system choose one process as per the load on a CPU, it choose the process. Okay, and that ready stage assign CPU. Okay, that is means it is running. Okay, baga kay hoto ki operating system ready to running kay hoto ki jeva operating system la lakshat yeto ki processor kade ata vel ahe to process execute karu shakto. Okay, tevha to process ekadi process तो काय करतो, रेडी स्टेजमध्ये जी आहे ती एक्झिक्युशनसाठी घेतो, दॅट इज रनिंग सुरू होतं. ओके, रनिंग स्टेजला येतं. ओके, तर इथं तुमच्यासमोर इथं डायग्रॅम आहे. ओके, ही डायग्रॅम तुमच्या नजरेसमोर ठेवा आणि पाहा ते. ओके, बघा इथं जसं न्यू टू रेडी आपण बघितली. ओके, न्यू टू रेडी म्हणजे काय? न्यू म्हणजे याचा अर्थ जेव्हा काहीच नाही, त्याच्यानंतर जी आत्ता तयार झालेली म्हणजे न्यूला आली. रेडी न्यूपासून रेडीला केव्हा येणार? ती ॲडमिट होणार केव्हा? की जेव्हा एकतर CPU आता घेऊ काहीतरी शकणार आहे अशा स्थितीला, आणि तिला सगळे रिसोर्सेस मिळतील तेव्हा रेडी येणार.
ती रेडिओवरून, ओके, ती रेडिओवरून रनिंगला केव्हा जाणार आहे, ओके, जेव्हा प्रोसेसरकडे वेळ असणार आहे तेव्हा ऑपरेटिंग सिस्टीम त्यातली एक प्रोसेस सी पी यूला देणार आहे. ओके, परत रेडीपासून परत रनिंगपासून रेडीला पण परत येते, कधी कधी परत बॅक येते, रनिंग होता होता प्रोसेस थांबते आणि परत रेडीला येते. ओके, तर ते का, त्याचं रिझन का, ओके, तर तुमच्यासमोर ती डायग्राम ठेवा आणि मगच हे एक्सप्लेन करतो आहे, म्हणजे तुम्हाला पटकन लक्षात येईल आता. ओके, रनिंग टू रेडी, सो व्हेन दॅट हॅपन्स, रनिंग टू रेडी, द टू रिझन्स आर द रनिंग प्रोसेस हॅज एक्सपायर इट्स टाईम स्लॉट. ओके, बघा, जी प्रोसेस रनिंगमध्ये आहे ती परत मागं रेडीला काय येते, ती मागं मागच्या स्थितीला काय येते, रनिंग असणारी रेडीला काय येते. तर असं घडतं, यातले काय रिझन्स आहेत, त्याचे दोन रिझन मी सांगितले. तर काय, दॅट रनिंग प्रोसेस हॅज एक्सपायर्ड इट्स टाईम स्लॉट. ओके, तर प्रत्येक प्रोसेस जी आहे ती प्रोसेस संपण्यासाठी म्हणून तिला किती वेळ ती प्रोसेसरचा घेणार आहे याचं एक अंदाज, एक टाईम टेबल असतं, एक वेळ दिलेली असते. ओके, पण ती त्या वेळेपेक्षा जर जास्त वेळ घेत असेल तर साहजिकच काहीतरी प्रॉब्लेम आला, तर ती परत रेडी स्टेजला देण्यात येते. ओके, तर यातला जो काय टाईम स्लॉट असतो म्हणजे काय, ॲज अ एक्झाम्पल, समजा तुम्ही एखादं ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करताय आणि त्यासाठी तुम्ही पैसे पेटीएम ऑनलाईन पेमेंट करताय. ओके, तर त्यासाठी ते काय करतं, तुम्ही जेव्हा तुम्ही ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करताय तेव्हा ते तुमच्या मोबाईलवर ओ टी पी पाठवतं. बघा, ओके, ओ टी पी सेंड केला होतो आणि तो ओ टी पी आपल्या मोबाईल आल्यानंतर तो आपण तो तिथं परत एंटर करावा लागतो. ओके, आणि मग ते ट्रान्झॅक्शन कंप्लीट होतं. पण असं कधी कधी होतं की तो ओ टी पीच येत नाही, म्हणजे ते ओ टी पी पाठवलं असं म्हणतं, ते सेंड केला म्हणतं, पण तो आपल्याला ओ टी पी येतच नाही. आणि तिथे ते घड्याळ असतं, ते काउंट करत जातं किती वेळ झाला. ओके, आणि ते टाईम झाल्यानंतर जर ओ टी पी तोपर्यंत नाही आला तर तुमचा सेशन डिस्कनेक्ट होतो. सेम थिंग इथं, म्हणजे ते रेडीला, ते परत रनिंगपासून ते परत रेडीला जातं, म्हणजे ते तयार परत होतं, परत एकदा तुम्ही नवीन जनरेट करावा लागतो ओ टी पी, आणि तो परत त्या वेळेमध्ये यायला लागतो, त्या एका वेळेमध्ये 3 मिनिट वगैरे असेल तर. ओके, तर हे जे काय घडतं, ही प्रोसेस रेडीमधून परत बॅक जाते, सो रनिंगमधून परत जाते रेडीला. ओके, सो दॅट इज अ वन रिझन. अँड अनादर रिझन, व्हेन एवर द रनिंग प्रोसेस गेट्स इंटरप्टेड बिकॉज ऑफ हायर प्रायोरिटी, हायर प्रायोरिटी हे प्रोसेस इज इन द रेडी क्यू, इथं पॉवर्टी पडलं आहे, इथं प्रायोरिटी पाहिजेत. ओके, इथं बघा, इथं हा जो शब्द पडला आहे बघा, ओके, हायर पॉवर्टी पडलं आहे, इथं हायर प्रायोरिटी पाहिजेत. ओके, तो करेक्ट करून घ्या परत. ओके, तर इथं बघा, सो व्हेन इट हॅपन्स द रिझन वाय इट द ट्रान्झिशन इज अकर फ्रॉम रनिंग टू रेडी, ओके, बिकॉज ॲट सम टाईम दॅर हायर प्रायोरिटी मीन्स द सिस्टीम ॲडमिनिस्ट्रेटर प्रोसेस, ओके, that is that comes, okay, then processor gives first priority to the system administrator process rather than the client's process. Okay, so in that time the client process that is in running state, that is operating system, stop that process and okay that transmitted or its status is okay it reassign as a ready. Okay, baga kay hoto yachyamadhe, जेव्हा हायर प्रायोरिटी एखादी प्रोसेस असेल तर ती हायर प्रायोरिटी प्रोसेस काय करण्यात येते की समजा प्रोसेसर क्लायंट्सच्या प्रोसेस एक्झिक्यूट करत चालला आहे आणि त्याच दरम्यान एखादी सिस्टीम ॲडमिनिस्ट्रेटरची सुपरव्हायझरची प्रोसेस आली तर काय करतो, तर क्लायंट प्रोसेसरकडे जर वेळ नसेल, त्याच्याकडे ऑलरेडी प्रोसेसेस आहेत, तर प्रोसेसर काय करतो, जो का क्लायंट आहे त्या क्लायंटची प्रोसेस तो थांबवतो. ओके, मग ते थांबवतो म्हणजे तो काय करतो, तर ती परत रेडी स्टेजला आणतो, कारण त्याच्याकडे सगळं काही असतं, ओके, ते रनिंगपासून तो काय करतो, ओके, रेडीला आणतो. ओके, आणि जी काय आता सिस्टीम ॲडमिनिस्ट्रेटरची एखादी प्रोसेस आली असेल ती पहिल्यांदा तो रन करतो. ओके, आणि सिस्टीम ॲडमिनिस्ट्रेटरची प्रोसेस रन झाली की लगेच ती जी काय रेडी स्टेजला जी प्रोसेस आहे, ओके, रेडी स्टेजला जी ती काय मगाशी नेलेली आहे रनिंगपासून ती रेडीला गेलेली आहे, ती तो परत काय करतो, एक्झिक्यूट करतो. ओके, नेक्स्ट, ओके, पुढची बघा, ओके, पुढची आहे रनिंग टू वेटिंग दिस ट्रान्झिशन. ओके, सो व्हॉट हॅपन दॅट व्हेन इट इज हॅपन, ओके, अ प्रोसेस इज पुट टू दिस स्टेट इफ इट रिक्वेस्टेड फॉर समथिंग अँड ॲक्सेस टू रिसोर्सेस इज नॉट गेट्स अवेलेबल. एखादी प्रोसेस रनिंगमध्ये आहे, ओके, आणि ती वेटिंगला कशी काय जाते,
ओके म्हणजे ती रनिंगपासून वेटिंग या स्थितीमध्ये कशी काय येते. ओके सो फॉर दॅट देर इज अन सम रिझन्स, द रिझन इज दॅट ओके ई प्रोसेस ओके दॅट इज मीन्स दॅट प्रोग्रॅम इज इन एक्झिक्युशन. ओके दॅट इज इन एक्झिक्युशन अँड दॅट प्रोग्रॅम एक्झिक्युशन दॅट प्रोसेस नीड्स ओके दॅट प्रोसेस नीड्स एनी इनपुट ऑर आउटपुट रिसोर्सेस. ओके दॅन ओके बिकॉज ऑफ दॅट इनपुट ऑर आउटपुट ओके रिसोर्सेस ऑर डेटा ओके दॅट प्रोसेस कांट कंटिन्यू देअर एक्झिक्युशन, प्रोसेस कांट कंटिन्यू देअर एक्झिक्युशन. सो ओके फॉर दॅट स्टेज फॉर दॅट टाईम दॅट प्रोसेस इमिडिएटली ओके transited to the okay or it is its transition becomes okay running to waiting. ओके बघा इथं काय होतं एखादी प्रोसेस रनिंगची प्रोसेस वेटिंगमध्ये कशी काय जाते. उदाहरण तुम्हाला सांगतो मी, तुम्ही एखादा सीचा प्रोग्रॅम रन करताय एक्झिक्यूट करताय कंट्रोल F9 प्रेस केलात आणि प्रेस केल्यानंतर प्रोग्रॅम एक्झिक्यूट होत चाललाय आणि तेवढ्यात मध्येच काय येतं की एंटर इन्फॉर्मेशन असं काहीतरी येतं. मग एंटर इन्फॉर्मेशन आल्यानंतर ती प्रोसेस तिथेच थांबते म्हणजे काय ती प्रोसेस काय करतो ओके ऑपरेटिंग सिस्टीम ती जी रनिंगला असते ती कुठं टाकतो तो वेटिंगला टाकतो. का की जोपर्यंत तुम्ही एखादं त्याला काय लागतं त्या प्रोसेसला आता इनपुट द्यावं लागतं त्या प्रोसेसला काय द्यावं लागतं एखादं इनपुट द्यावं लागतं मग इनपुट दिल्यानंतर ती परत काय प्रोसेस होती वेटिंगची परत रेडीला येते आणि रेडीची परत काय येते ती रनिंगला येते. ओके म्हणजे इनपुट दिल्यानंतर इमिडिएटली ती रनिंग रेडीला जाते कारण तिला सगळं मिळालं नंतर परत ती रनिंगला येते. ओके दुसरं एक्झाम्पल सांगायचं म्हटलं तर ओके एखाद्या प्रिंटरला तुम्ही प्रिंट देत आहे आणि प्रिंटरचे पेजेस संपले म्हणजे तुमची प्रोसेस रन होत होती प्रिंट काढत होती प्रिंटिंग निघत होते पण मध्येच प्रिंटरमधले पेजेस संपले तर ती प्रोसेस परत रनिंगमधली वेटिंगला जाते. का जोपर्यंत तुम्ही काय देत नाही प्रिंटरला पेजेस देत नाही ओके तोपर्यंत जाते प्रिंटरला पेजेस दिल्या ओके ती परत रेडीला येते आणि परत रेडीकडून ती रनिंगला येते. ओके सो दीज आर द सम काइंड ऑफ सिच्युएशन्स दॅट ऑकर्स. ओके मीन्स इनपुटसाठी असेल किंवा आउटपुटसाठी वेटिंग प्रोसेस टू प्रोव्हाइड इनपुट ओके इनपुटसाठी असेल. ओके म्हणजे असं जे काय आहे अशा बाबी म्हणजे इनपुट किंवा आउटपुट डिव्हायसेस लागतात तेव्हा हे घडतं. नेक्स्ट वेटिंग टू रेडी ओके हे का घडतं बघा वेटिंग टू रेडी ओके सो दॅट हॅपन अ प्रोसेस फ्रॉम अ वेटिंग स्टेट इज मूव्ड टू रेडी स्टेट व्हेन द इव्हेंट फॉर विच इट हॅज बीन वेटिंग ओकर बघा वेटिंग टू रेडी हे केव्हा घडतं. ओके मीन्स बिकॉज ऑफ एनी काइंड ऑफ रिसोर्सेस इनपुट अँड आउटपुट रिसोर्स ऑर इनपुट अँड आउटपुट डेटा ओके दॅट नीड ओके फॉर द प्रोसेस टू कंटिन्यू एक्झिक्युशन अँड बिकॉज ऑफ दॅट इट इज ट्रान्समिटेड टू रनिंग टू वेटिंग ओके अँड दॅट व्हेन इट इज फिनिश्ड दॅट इव्हेंट इज ऑकर ओके दॅन दॅट वेटिंग प्रोसेस ओके इज ट्रान्समिटेड टू द रेडी स्टेट. ओके बघा अ प्रोसेस जी एखादी स्टेट प्रोसेस वेट करते इनपुटसाठी वगैरे किंवा आउटपुटसाठी ते घडलं जसं मगाशीच तुम्हाला बोललो मी प्रिंटरला पेजेस नाही आहेत ते पेज तुम्ही टाकलात म्हणजे ज्यासाठी थांबली ती प्रोसेस वेट करते ते तुम्ही केलात की लगेच ती वेटिंगपासून कुठे जाते रेडीला जाते. ओके नेक्स्ट रनिंग टू टर्मिनेटेड दिस वन इज द लास्ट. ओके रनिंग टू टर्मिनेटेड मीन्स प्रोसेस फिनिश देअर वर्क. ओके सो ओके दॅट प्रोसेस इज टर्मिनेटेड बाय द ऑपरेटिंग सिस्टीम इट इफ इट हॅज कम्प्लिटेड प्रोसेस काय झालेलं ऑपरेटिंग सिस्टीम काय करते संपवते कारण ती प्रोसेस संपलेली आहे कम्प्लीट झालेली आहे पूर्ण झालेली आहे.